श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. ओम स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, राहू आणि केतू नेमक्या कोणत्या स्थितीत राहू केतू फलदायक ठरू शकतात तर जाणून घेऊया. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार नवग्रहांच्या भ्रमणाला, राशी परिवर्तनाला अतिशय महत्त्व आहे. एका ठराविक कालांतराने नवग्रह राशी बदल करत असतात. नवग्रहातील केवळ 2 ग्रह कायम वक्रीच चलनाने राशी परिवर्तित करतात, ते म्हणजे राहू आणि केतू. ज्योतिषशास्त्रानुसार राहू आणि केतू हे पापकारक, क्रूर व छायाग्रह मानले जातात. यंदाच्या वर्षी 17 मार्च रोजी राहू आणि केतू अनुक्रमे मेष आणि तुळ राशीत विराजमान होणार आहे. विशेष म्हणजे हे दोन्ही ग्रह एकाच दिवशी राशी बदल करतात आणि एकमेकाच्या समसप्तक स्थानी असतात. या दोन्ही ग्रहांचा केवळ संबंधित राशीच्या व्यक्तीवर नाही तर देश, जागतिक पातळीवर मोठा प्रभाव पडू शकतो, असं ज्योतिष सांगते. युद्धजन्य परिस्थिती निर्माण होणे, महामारी, भयंकर आजार विकराळ रूप धारण करतात. राहू आणि केतूंची वक्री दृष्टी पडल्यावर संबंधित व्यक्तीचे अच्छे दिन संपुष्टात येतात. मात्र काही व्यक्तींच्या जन्मकुंडलीत विशिष्ट स्थानी राहू केतू असतील तर त्यांचा अशुभ परिणाम व प्रतिकूल प्रभाव त्यांच्यावर पडत नाही. मित्रांनो, उलट पक्षी या राहू केतूंची कृपादृष्टी होऊन शुभ परिणाम त्या लोकांवर होतात, त्या व्यक्तीवर होतात. तसेच राहू केतूचा शुभ स्थानामुळे या लाभाचे प्रमाण वाढते. जन्मकुंडलीतील नेमक्या कोणत्या स्थानातील राहू केतू शुभ लाभदायक असतात ते जाणून घेऊया. एखाद्या व्यक्तीच्या जन्मकुंडलीत 3ऱ्या स्थानी राहू केतू असेल तर ते शुभ मानले जाते. कुंडलीतील 3रे स्थान बळ आणि पराक्रमाचे मानले जाते. आपल्या कुंडलीतील 3ऱ्या स्थानी राहू आणि केतू असेल तर अजिबात घाबरता कामा नये, उलट आनंद वाटायला हवा. या स्थानी असलेले राहू आणि केतूचे बळ पराक्रमाच्या माध्यमातून जीवनातील ध्येय प्राप्त करण्यासाठी पाठबळ देतात. अशा व्यक्ती मल्ल, बॉडी बिल्डर क्षेत्रात भरपूर नाव व प्रसिद्धी मिळवतात, यातच करिअर करतात असे सांगितले जाते. या स्थानी असलेले राहू केतू व्यक्तीला स्वावलंबी, महत्त्वाकांक्षी आणि दृढ संकल्प बनवतात. मित्रांनो, एखाद्या व्यक्तीच्या जन्मकुंडलीतील 6व्या स्थानी राहू आणि केतू असतील तर ते चांगले मानले जाते. कुंडलीतील 6वे स्थान शत्रूचे मानले जाते. या स्थानी राहू आणि केतू विराजमान असतील तर कितीही व काही झाले तर शत्रू आपले काहीच बिघडवू शकत नाही, ते वाईट काही करू शकत नाहीत. जन्मकुंडलीत 6व्या स्थानी राहू केतू असेल तर अशा व्यक्ती ऊर्जेचा एकदम पुरेपूर व योग्य पद्धतीने वापर करून यश आणि प्रगती साध्य करतात. अशा व्यक्ती मोठे व महत्त्वाचे निर्णय क्षणार्धात घेतात. न्यायालयीन प्रकरणामध्ये यांना बहुतांश वेळेस विजय प्राप्त होतो. मात्र या अशा व्यक्तींनी आर्थिक व्यवहार करताना नेहमी सावधगिरी बाळगावी. मित्रांनो, ज्या व्यक्तींच्या जन्मकुंडलीत 10व्या स्थानी राहू आणि केतू विराजमान आहेत अशा व्यक्ती जीवनात भरपूर यश, प्रगती प्राप्त करतात. अशा व्यक्ती राजकीय आणि सरकारी क्षेत्रात कार्यरत असतात. यशाची उत्तुंग शिखरे सर करू शकतात. मित्रांनो, अशा व्यक्तीमध्ये उत्तम नेतृत्व गुण असतात. हाती घेतलेल्या बहुतांश कामात यांना यश प्राप्ती होते. अशा व्यक्ती अधिक प्रमाणात पैसे खर्च करत नाहीत. बचत करण्यात ही व्यक्ती माहीर असते. या व्यक्तीचा स्वभाव अनेक लाभ मिळवून देत असतो. अशा व्यक्ती कठोर मेहनत करतात आणि त्यांचे फळ त्यांना निश्चित मिळते. मित्रांनो, एखाद्या व्यक्तीच्या जन्मकुंडलीत 11व्या स्थानी राहू आणि केतू असेल तर ते शुभ फलदायक मानले जाते. कुंडलीतील 11वे स्थान व्ययाचे मानले जाते. राहू आणि केतू या स्थानी विराजमान असतील तर या व्यक्तीचा अशा क्षेत्राशी संबंध येतो जेथे पैसे दुप्पट परत मिळतात. प्रभावामुळे राहू आणि केतूच्या ग्रहांच्या शुभ प्रभावामुळे गुंतवणुकीतून यांना भरघोस लाभ मिळतो. व्यापार, व्यवसाय क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या अशा व्यक्तींना उत्तम यश लाभ मिळते. मित्रांनो, ज्या व्यक्तीच्या कुंडलीत मेष, वृषभ, कर्क यात केतू असतो त्यांना शुभ परिणाम मिळतात, उत्तम लाभ प्राप्त होऊ शकतात. असे मानले जाते की केतू भक्कम पाडवामुळे प्रत्येक कार्यात त्यांना यश प्राप्ती होते. वैवाहिक जीवन सुखमय होते. मित्रांनो, एखाद्या व्यक्तीच्या जन्मकुंडलीत केतू 12व्या स्थानी असेल तर अशा व्यक्तींना त्यांच्या मेहनतीचे योग्य फळ मिळते. आर्थिक स्थिती उत्तम राहते. अनेकदा आपल्याला कमी लेखण्याचा प्रयत्न करणाऱ्या व्यक्तींशी आपला वारंवार सामना होत असतो. मित्रांनो,
राहू केतू हे दोन्ही ग्रह दर 18 महिन्यांनी राशी बदल करतात. सन 2020 नंतर आता 2022 राहू आणि केतू राशी परिवर्तित करत आहेत. राहू मेष राशीत तर केतू तुळ राशीत पुढील 18 महिन्यापर्यंत विराजमान असतील. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्यू.